ज्या अर्जुनाने कुरुक्षेत्र जिंकून इतिहास घडवला तोच अर्जुन काही साध्या दरोडेखोरांपुढे असहाय का ठरला? भगवान श्रीकृष्ण या पृथ्वीवरून गेल्यानंतर असं काय बदललं की पराक्रमी पांडवांची शक्तीच हरवली? आणि त्यांच्या शेवटच्या प्रवासात असं काय घडलं की एक एक करून महान योद्धे कोसळत गेले? ही कथा आहे महाभारताच्या त्या शेवटाची, जी तुम्ही कधीच ऐकली नसेल. कुरुक्षेत्राचं ते महाभयंकर युद्ध संपून 36 वर्ष उलटली होती. पांडवांनी हस्तिनापूरवर धर्माचं राज्य गाजवलं होतं, पण नियतीचा खेळ वेगळाच होता. युद्धाच्या शेवटी गांधारीने दिलेल्या शापाचा काळ आता जवळ आला होता. एकेकाळी सोन्याची झराळी असलेल्या द्वारकेत यादवांमध्ये आपसात भांडण सुरू झाली. मदिरीच्या नशेत यादवांनी एकमेकांचा संहार केला आणि साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या डोळ्या देखत संपूर्ण यदुकुळ नष्ट झालं. कृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेत होते, तेव्हा लांबून जरा नावाच्या एका पारध्याला कृष्णाचा तरपाय हरणाचे तोंड वाटले. त्यांनी सोडलेला एक विषारी बाण कृष्णाच्या पायाला लागला. ज्यांनी संपूर्ण जगाला चालवलं त्या जगन्नाथाने हसत हसत आपला देह त्यागला. कृष्णाच्या निधनानंतर समुद्र खवळला आणि त्यांनी साऱ्या जगाचं वैभव असलेल्या सोन्याच्या द्वारकेला आपल्या अथांग पोटात घेतलं. ही बातमी ऐकून अर्जुन द्वारकेला पोचला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. तो तिथल्या स्त्रियांना आणि बालकांना सुरक्षितपणे घेऊन हस्तिनापूरकडे निघाला. वाटेत काही दरोडेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. ज्या अर्जुनाने कुरुक्षेत्र गाजवलं होतं त्यांनी आपलं गांडीव धनुष्य उचललं. पण काय आश्चर्य, ज्या गांडीवातून कधी काळी बाणांचा पाऊस पडायचा त्यातून एकही बाण सुटेना. अर्जुनाची सर्व दैवी शक्ती कृष्णासोबत निघून गेली होती. तो स्वतःला आणि त्या स्त्रियांना वाचवू शकला नाही. एका महायोद्ध्याची ही हतबलता पाहून संपूर्ण हस्तिनापूर हादरलं. पांडवांना समजलं की आता द्वापरयुग संपलं असून कलियुगाचा अंधार पृथ्वीवर पसरणार आहे. युधिष्ठिराने तात्काळ आपला नातू परीक्षिताला राज्याभिषेक केला आणि 5ही भाऊ आणि द्रौपदीने ठरवलं आता वेळ आलीये महाप्रस्थानाची. त्यांनी राजवस्त्र उतरवली, दागिने त्यागले आणि अंगावर वल्कल परिधान केली. हस्तिनापूर सोडल्यानंतर त्यांचा प्रवास सुरू झाला भारत भ्रमणाचा. ते पूर्व समुद्राकडून दक्षिण आणि पश्चिमेकडे गेले आणि शेवटी उत्तरेकडे वळले. ते ऋषिकेशच्या पवित्र भूमीतून पुढे गेले, जिथे गंगेचा खडखडाट त्यांना मायेची साथ घालत होता. त्यानंतर ते पोचले बद्रीनाथच्या दुर्गम भागात. इथूनच सुरू झाली ती जीवघेणी चढण स्वर्गारोहिणी शिखराची. पण या प्रवासात एक विलक्षण गोष्ट घडली. एक काळा कुत्रा त्यांच्या मागे येऊ लागला. पांडव जिथे जात तिथे तो कुत्रा त्यांच्या सावलीसारखा सोबत असे. जणू काही तो त्यांच्या कर्माचा हिशोब ठेवत होता. चढण अतिशय कठीण होती. श्वास घेणं कठीण होत होतं. अचानक द्रौपदीचा पाय लटपटला आणि ती बर्फात कोसळली. तिचा प्राण गेला होता. भीमाने आर्त हंबरडा फोगला. दादा, द्रौपदीने तर कधीच अधर्म केला नाही, मग ती स्वर्गाच्या दारात का पडली? युधिष्ठिर मागे न वळता जड अंतःकरणाने म्हणाला, भीमा, द्रौपदीचं 5ही पांडवांवर प्रेम होतं, पण तिचं अर्जुनावर थोडं जास्त प्रेम होतं. हाच पक्षपातीपणा तिच्या अंताचं कारण ठरला. प्रवास पुढे सुरूच होता. थोड्या वेळाने सहदेव कोसळला. युधिष्ठिर म्हणाला, सहदेवाला आपल्या बुद्धीचा गर्व होता. त्याला वाटायचं की जगात त्याच्या इतका ज्ञानी कोणीच नाही. काही अंतर पार केल्यावर नकुलही पडला. युधिष्ठिराने सांगितलं, नकुलाला स्वतःच्या सौंदर्याचा अहंकार होता. पण सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन जमिनीवर पडला. भीमाला हे सहन झालं नाही.
दादा, अर्जुनाने तर जगाचं रक्षण केलं, तो का पडला? युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनाला आपल्या गांडीवाचा गर्व होता. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की तो एका दिवसात सर्व शत्रूंचा नाश करेल, पण तो कधीच तसं करू शकला नाही. त्याचा तो खोटा अहंकार आज त्याला नडला. शेवटी भीमही थकला आणि तो कोसळला. त्यांनी रडत विचारलं, दादा, मी का पडलो? युधिष्ठिर म्हणाला, भीमा, तू स्वतःच्या अफाट ताकदीचा नेहमी गर्व केलास आणि तुझ्या भुकेवर तुझं नियंत्रण नव्हतं. लोभ आणि गर्व हा विनाशाचा मार्ग आहे. आता एक प्रश्न उभा राहतो की युधिष्ठिर कसा काय पुढे गेला? त्याने तर द्यूताच्या खेळात स्वतःच्या भावांना आणि पत्नीला डावावर लावलं होतं. हे काय मोठं पाप नव्हतं? नक्कीच होतं. पण युधिष्ठिराने त्या पापाचं प्रायश्चित्त 13 वर्षाच्या वनवासात आणि युद्धात आपल्या पुत्रांच्या मृत्यूनं भोगलं होतं. त्याने आपल्या चुका मान्य केल्या होत्या. हिमालयाच्या सर्वोच्च शिखरावर फक्त युधिष्ठिर उरला होता आणि तो इमानी कुत्रा. अचानक आकाशातून एक तेजस्वी रथ उतरला. साक्षात इंद्रदेव प्रकट झाले. इंद्र म्हणाले, धर्मराजा, तू शुद्ध आहेस. चल, तू जिवंतपणी स्वर्गात येऊ शकतोस. युधिष्ठिर रथाकडे निघाला, पण तो कुत्राही मागे आला. इंद्राने त्याला अडवलं. थांब, स्वर्गात कुत्र्यांना प्रवेश नाही. तुला या प्राण्याला याच बर्फात सोडावं लागेल. युधिष्ठिर थांबला. त्याने इंद्राला ठामपणे सांगितलं, देवराज, हा प्राणी माझ्यावर विश्वास ठेवून इथपर्यंत आलाय. जर या कुत्र्याला स्वर्गात प्रवेश नसेल तर मलाही अशा स्वर्गाची गरज नाही. मी याला सोडून येणार नाही. युधिष्ठिराचा हा शब्द ऐकताच तो कुत्रा अदृश्य झाला आणि तिथे साक्षात यमराज प्रकट झाले. यमराज म्हणाले, पुत्रा, ही तुझी शेवटची परीक्षा होती. तू एका मुक्या प्राण्यासाठी स्वर्गाचा मोह सोडला, हेच तुझ्या खऱ्या धर्माचं लक्षण आहे. पण मित्रांनो, कथा इथेच संपत नाही. युधिष्ठिर जेव्हा स्वर्गाच्या दारात पोहोचला तेव्हा त्याला तिथे दुर्योधन सुखात दिसला. युधिष्ठिर चकित झाला. इतक्यात एका दूताने त्याला एका अंधाऱ्या वाटेनं नेलं. तिथे वातावरण अतिशय भयानक होतं. सगळीकडे रक्ताचा आणि कुजलेल्या मांसाचा वास येत होता. अंधारात कोणाचे तरी रडण्याचे आणि ओरडण्याचे आवाज येत होते. युधिष्ठिरानं विचारलं, कुठे आहोत आपण? तेव्हा अंधारातून आवाज आला, दादा, आम्हाला वाचवा. तो आवाज द्रौपदीचा होता, भीमाचा होता, अर्जुनाचा होता. युधिष्ठिर हादरला. त्याचे भाऊ आणि पत्नी नरकातील रक्ताच्या नद्यांमध्ये यातना भोगत होते. युधिष्ठिर संतापून इंद्राला म्हणाला, जर माझे धर्मपरायण भाऊ इथे नरकात आहेत तर मला स्वर्गाची गरज नाही. मी सुद्धा इथेच राहीन. इतक्यात सगळा अंधार नाहीसा झाला. इंद्रदेव हसत म्हणाले, हे धर्मराजा, हा केवळ एक भास होता. तू अश्वत्थामाच्या मृत्यूबाबत जे अर्धसत्य बोलला होतास त्याचं फळ म्हणून तुला हा थोडा वेळ नरकाचा अनुभव घ्यावा लागला. आता तुझे सर्व पाप धुतले गेले आहेत. त्यानंतर सर्व पांडव आणि द्रौपदी आपापल्या दिव्य रूपात पुन्हा एकदा एकत्र आले. मित्रांनो, पांडवांची ही कथा आपल्याला शिकवते की आपण कितीही मोठे असलो तरी अहंकार आपल्याला स्वर्गाच्या दारातून मागे खेचू शकतो. कलियुगाच्या या सुरुवातीला ही कथा आपल्याला धर्माची खरी व्याख्या शिकवून जाते. तुम्हाला काय वाटतं? कृष्णाने द्वारकेचा निरोप घेण्यापूर्वी अर्जुनाला त्याची शक्ती का परत दिली नसेल? की अर्जुन त्या शक्तीचा गर्व करू लागला होता? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा.